नमस्कार. आज आपण पट्टी ठुशी कशी बनवायची ते बघणार आहोत. हे आपल्याला पुढील साहित्य लागेल. ठुशीला मागच्या बाजूने लावण्यासाठी गोंडा लागेल, कैची, दोरा, सुई, मोठ्या साईजचा एक मणी, 2 मीडियम साईज मणी, छोटे गोल्डन मणी. आता आपण ठुशी बनवायला सुरू करत आहोत. सुरुवातीला आपण दोन्ही सुयांमध्ये 4-4 फूट लांबीचे दोरे घालून घेतलेले आहेत आणि आता आपण हे दोरे गोंड्याच्या एका साईडला अडकवून घेणार आहोत. दोन्ही दोरे गोंड्याला लावून झाल्यानंतर गोंडा अशा पद्धतीने पॅडला अडकवून घ्यायचा आहे, म्हणजे ठुशी बनवताना तो हलणार नाही. आता आपल्याला दोन्ही सुयांमधून एक छोटा गोल्डन मणी घालून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन्ही सुया वेगवेगळ्या करून एक सुई उजव्या हातात आणि एक डाव्या हातात पकडायची आहे. आता आपल्याला उजव्या हातातल्या सुईमध्ये एक मणी घालून घ्यायचा आहे आणि डाव्या हातातल्या सुईमध्ये 2 मणी घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला उजव्या हातातली सुई डाव्या हातातला जे 2 मणी घातलेले आहेत त्यातला जो दुसरा मणी आहे, म्हणजे आपल्या सुईकडचा शेवटचा मणी जो आहे, त्या मण्यामधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. सुई बाहेर काढल्यानंतर अशा पद्धतीने एक मण्यांचा चौकोन तयार होईल. अशाच पद्धतीने आपल्याला पुढे देखील मण्यांचे चौकोन तयार करायचे आहेत. आता आपण मण्यांचे असे 24 चौकोन बनवून घेणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे आणि त्यासोबतच तुम्ही बेल आयकॉनही प्रेस करू शकता. आता आपण यापुढे ठुशी सिरीज बघणार आहोत, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या ठुशी कशा बनवायच्या, ठुशी नेकलेस कसे बनवायचे हे दाखवणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता इथे आपण 24 वेळा मणी क्रॉस करून घेतलेले आहेत। आता आपण दोन्ही सुया एकत्र करणार आहोत आणि त्यामध्ये एक मध्यम आकाराचा मणी, एक मोठ्या आकाराचा मणी आणि पुन्हा एक मध्यम आकाराचा मणी घालून घेणार आहोत। मध्यम आकाराचा मणी घालून घेतल्यानंतर आता एक छोट्या आकाराचा मणी घ्यायचा आहे आणि दोन्ही सुयांमधून जसं पहिल्यांदा घालून घेतला होता सुरुवातीलाच तशा प्रकारे घालायचा आहे। आता दोन्ही सुया वेगवेगळ्या करायच्या आहेत आणि पुन्हा उजव्या हातातल्या सुईमध्ये एक मणी आणि डाव्या हातातल्या सुईमध्ये 2 मणी अशा पद्धतीने मणी घालून घेऊन ते क्रॉस करायचे आहेत आणि त्यांचे चौकोन बनवायचे आहेत। ठुशीच्या वरच्या बाजूला आपण जशी पट्टी बनवली आहे तशीच पट्टी आता आपण खालच्या बाजूलाही बनवून घेणार आहोत। आता इथे आपली पट्टी कंप्लीट झालेली आहे। आता उरलेल्या दोऱ्यांची गोंड्याच्या दुसऱ्या टोकाला गाठ घालून घ्यायची आहे आणि ठुशी कंप्लीट करायची आहे। अशा प्रकारे आपली पट्टी ठुशी बनवून झाली आहे। आता तुम्हीही अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने अशा प्रकारे ठुशी बनवू शकता।
तुम्हाला ही पट्टी ठुशी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग.